या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। निवडणूक आयोगाच्या निर्णयाला स्थगिती देण्यास सुप्रीम कोर्टाने नकार दिलाय। उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा मोठा झटका बसलाय। सत्ता संघर्षावर सुनावणीच्या दुसऱ्या दिवशी जबरदस्त घमासान झालं। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला शिवसेना म्हणून मान्यता देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिले। यावरील सुनावणी दरम्यान कोर्टाने निवडणूक आयोग आणि शिवसेना यांना नोटीस बजावली आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच शिवसेनेचे मुख्य नेते असतील असा निर्णय शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत घेण्यात आलाय। पहाटे झालेल्या शपथविधीमुळेच राज्यातील राष्ट्रपती राजवट उठली असल्याचं मोठं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय। कणकवली शहरातील बांदकरवाडी येथील दत्तकृपा अपार्टमेंटमधील 56 फ्लॅटधारकांना रत्नागिरी एसीबीनं चौकशीच्या नोटिसा बजावल्या। 2016 ते 2018 दरम्यान आमदार वैभव नाईक यांच्याकडून ही फ्लॅट खरेदी झाली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण गोवा, कर्नाटकसह महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध असलेला सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरीचा हुडोत्सव यंदा 12 मार्चला होणार आहे। सावंतवाडीतील यशवंतराव भोसले पॉलिटेक्निकला इंडियन सोसायटी फॉर टेक्निकल एज्युकेशन नवी दिल्ली यांच्यातर्फे महाराष्ट्र आणि गोवा विभागातून बेस्ट पॉलिटेक्निक हा बहुमान जाहीर करण्यात आलाय। स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बाईक स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात वॅगनार कार रस्त्यावरून 25 फूट खाली शेतीमध्ये कोसळली। या अपघातात कार चालक विष्णू जाधव जखमी झालाय। भाजी मंडईबाबत केसरकरांनी घेतलेल्या बैठकीबाबत समाधानी नाही। सर्व पक्षांना विश्वासात घेऊन व्यापाऱ्यांचे पुनर्वसन झालंच पाहिजे। केसरकरांची एकाधिकारशाही चालणार नाही अशी भूमिका माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी मांडली आहे। तळेरेवरून कणकवलीच्या दिशेने चिरे वाहतूक करणारा डंपर हुंबरट ब्रिजवर पलटी होऊन अपघात झाला। या अपघातात ड्रायव्हर आणि त्याच्यासोबत 12 वर्षीय मुलगा देखील किरकोळ जखमी झालाय। ट्रकचं मोठं नुकसान झालंय। भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांच्या माध्यमातून मालवणात नव्याने 4 जिओ टॉवर मंजूर झालेत। यामध्ये डिकवल, त्रिंबक, कुमामे आणि चुंदर भटवाडी या गावांचा समावेश आहे। रायगडातल्या माणगाव तालुक्यातील म्हसेवाडी येथे एका वृद्ध महिलेचा खून करून 3 लाख रुपयांचे दागिने लुटल्याची घटना घडली आहे। संगीता सावंत असं मृत महिलेचं नाव आहे। दिवाळीनंतर आता गुढीपाडवा आणि आंबेडकर जयंतीनिमित्त देखील 100 रुपयात आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय। भगतसिंह कोश्यारी महाराष्ट्रातून गेले त्यामुळे सर्वात जास्त मी संतुष्ट आहे असं शरद पवार यांनी म्हणत खिल्ली उडवली आहे। श्रीकांत शिंदे यांनी आपल्याला मारण्याची सुपारी दिल्याचा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय। त्यानंतर आता संजय राऊतांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे। सध्याचं राजकारण सुरू आहे ते घृणास्पद वाईट आहे अशी टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केली आहे। तसंच महाराष्ट्रात सध्या राजकीय गँगवॉर सुरू असल्याचं विधानही त्यांनी केलंय। राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नवाब मलिक यांच्या कोठडीत 14 दिवसांची वाढ करण्यात आली आहे। त्यामुळे त्यांच्या जेलमधला मुक्काम वाढलाय। यंदाच्या संसद रत्न पुरस्कारांची घोषणा झाली असून विजेत्या 13 खासदारात महाराष्ट्रातील लोकसभा खासदार भाजपचे गोपाळ शेट्टी, राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर अमोल कोल्हे, भाजपच्या हिना गावित, राज्यसभेतील राष्ट्रवादीच्या खासदार फौजिया खान या 4 खासदारांचा समावेश आहे। रेशन दुकानातील तांदूळ खुल्या बाजारात चोरून विकणाऱ्या मुबारक अझरबी याला आहार विभागानं कारवाई केली आहे। त्याच्याकडून 40,000चा 17 क्विंटल 50 किलो तांदूळ आणि कार असा एकूण 65,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला। गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सध्या महाराष्ट्रात आहेत। त्यांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलं तर राष्ट्रवादी मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांच्या निवासस्थानी भेट दिली। आठवड्याच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी बाजार उघडताच अदानी ग्रुपच्या शेअर्समध्ये पुन्हा एकदा हाहाकार माजलाय। गौतम अदानी यांची प्रमुख कंपनी अदानी एंटरप्राइजेसचे शेअर 7% घडले। केंद्र सरकारच्या एका निर्णयामुळे देशातील गहू आणि पिठाच्या किमतीत आणखीन कपात होण्याची शक्यता आहे। एफसीआय तर्फे 20 लाख टन अधिक गहू खुल्या बाजारात विकणार असल्याचा निर्णय सरकारने घेतलाय। आयसीसीनं कसोटी क्रमवारी जारी केली आहे। यामध्ये केएल याला मोठं नुकसान झालंय। केएल याची एकूण 7 स्थानानं घसरण झाली आहे। जगातील सर्वात उंच रेल्वे पूल लवकरच बनून तयार होत असून हा पूल पॅरिसच्या आयफेल टॉवरपेक्षा उंच आहे। जम्मू काश्मीरच्या रियासी जिल्ह्यात चिनाब रेल्वे पुलावर रुळांचं काम सुरू झालंय। विमा कंपनीने केलेल्या मार्केटच्या तुलनात्मक सर्वेक्षणात जगातील सर्वात खराब ड्रायव्हर्स असणाऱ्या यादीत भारत 4थ्या स्थानावर आहे। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी
सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.